ती माझ्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी करते अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक आणि पहा याची कृती। तर इथं मी 1 कप एवढी साखर घेतलेली आहे आणि त्यासाठी 1 कप मी एवढं दूध घेतलेलं आहे आणि पाऊण कप मी एवढं तेल घेतलेलं आहे। इथं तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता आणि 1 चमचा एवढं मी यामध्ये तूप घालणार आहे। तुपामुळे या केकला जो आहे तो स्वाद छान येतो, यासाठी आपल्याला थोडं तूप घालायचे। आणि इथं मी घालते 1 चमचा एवढं व्हिनेगर। तर व्हिनेगर जे आहे ते आपल्याला दह्याच्या ऐवजी घालायचं आहे आणि चवीसाठी मी घालते इथं थोडंसं मीठ। आणि हे जे मिश्रण आहे ते छान असं आपल्याला एकसारखं करून घ्यायचे, जेणेकरून यात आपण घातलेली जी साखर आहे ती छान अशी विरघळेल। आणि इथं मी थोडं केशर घेतलेलं आहे आणि हे जे केशर घेतलेलं आहे यामुळे आपल्या ज्या केक बनणार आहे त्याला छान असा कलर येईल। तुम्ही इथं फूड कलरचाही वापर करू शकता किंवा मी जी मोठी साखर घातलेली आहे त्याऐवजी तुम्ही इथं पिठी साखरेचाही वापर करू शकता। आणि यामध्ये मी घातलेला आहे 2 कप एवढा रवा। इथं मी 1.5 चमचे एवढा बेकिंग पावडर घालते आणि 1 पाव चमचा एवढा मी सोडा घालते। हे जे मिश्रण आहे ते आपल्याला छान हलवून एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून आपला जो रवा जो आहे आणि साखर छान अशी वितळली जाईल। आणि गरज लागल्यास मी यामध्ये अजूनही दूध घालणार आहे। या रवा केकला आपल्याला एकूण 1.5 कप एवढं दुधाचा मी समावेश केलेला आहे। वरून जे आता दूध लागणार आहे त्याऐवजी तुम्ही इथं पाणी घातलं तरीही चालू शकतं, त्यामुळे ही केक छान असा होतो। मी हे साहित्य सर्व घेतलेलं आहे, ते प्रमाणातच एक घेतलेलं आहे। तुम्ही वाटीच्या प्रमाणातही हे साहित्य घेऊ शकता किंवा एखादा घरातला पेला असेल तर त्या पेल्याच्या साहाय्यानेही तुम्ही हे प्रमाण सर्व घेऊ शकता। इथं मी 1 चमचा एवढा मैदा घेतलेला आहे आणि जेव्हा आपण रवा केक करतो त्यामध्ये थोडा आपण मैदा घातला म्हणजे रवा केक छान असा तयार होतो। आणि हे आपल्याला सर्व मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचे। कट अँड फोल्ड प्रकारानं आपण हे सर्व मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि हा जो रवा आहे आपण थोडा भिजण्यासाठी ठेवणार आहोत। तुम्हाला अशा पद्धतीनं जर बॅटर तयार करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा मिक्सरमध्येही तुम्ही सर्व पदार्थ एकत्र घालून ही बॅटर तयार करू शकता। इथं मी अर्धा चमचा एवढा व्हॅनिला इसेन्स घालते। तुम्ही व्हॅनिला इसेन्सऐवजी वेलदोड्याची पूडही घालू शकता। आणि हा जो केक आहे हा पूर्णतः व्हेज केक आहे आणि नॉनव्हेज जर खाणारे नसतील तर तुम्ही हा केक बनवू शकता। हे माझं बॅटर तयार झालेलं आहे आणि हे बॅटर आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचे, जेणेकरून यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो छान असा भिजला जाईल। आणि इथं मी 1 पाव कप एवढ्या प्रमाणात दूध घेतलेलं आहे आणि त्या दुधामध्ये थोडं केशर भिजत घातलेलं आहे। मी हे दूध केकच्या बॅटरमध्ये घालणार आहे। इथं मी लाल, पिवळी आणि हिरव्या कलरची जी तुटी फ्रुटी आहे ती घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडा मैदा घालून घ्यायचा आहे आणि हे नंतर मी केकच्या बॅटरमध्ये घालणार आहे। जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तुटी फ्रुटी केकमध्ये घालता त्यावेळी जे घातलेली तुटी फ्रुटी आहे ती तळाशी जाऊन बसत नाही किंवा व्यवस्थित अशी केकमध्ये छान आपल्या सगळीकडे व्यवस्थित असते। यासाठी आपण ही आपली तुटी फ्रुटीला पण थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे। आणि इथं जे माझं बॅटर आहे ते छान आपलं रवा जो आहे तो छान असा फुगून आलेला आहे आणि यामध्ये मी आता जे आपण केशरयुक्त दूध तयार केलं होतं ते मी यामध्ये घालणार आहे। आपल्याला हे जे बॅटर आहे ते परत छान असं हलवून घ्यायचे आणि हलवून घेत असताना आपल्याला कट अँड फोल्डच्या मेथडनंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। जेव्हा आपण कोणतेही केक तयार करतो त्यावेळेस आपलं बॅटर जे आहे ते व्यवस्थित होणं ही गरजेचं असतं, म्हणजे आपला होणारा केक छान असा तयार होतो। आपण मैद्याचे, गव्हाचे असे वेगवेगळे केक तयार करतो, तर कधीतरी हा रव्याचाही केक करून बघा, फार छान असा होतो। आता हे माझं मिश्रण आहे ते अजून थोडंसं घट्टसर आहे, तर यामध्ये आपल्याला अजून थोडंसं दूध घालून घ्यावं लागेल। आणि इथं मी या मिश्रणामध्ये थोडंसं दूध घालते आणि एकूण इथं मी 1.5 कप दुधाचा समावेश केलेला आहे आणि हे प्रमाण अगदी व्यवस्थित असं आहे। आणि इथं आपल्याला हे दूध घातल्यानंतर हलवून घ्यायचे आणि कट अँड फोल्ड प्रकारानंच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं आहे। आणि पाहू शकता हे छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे
आणि आपल्याला हे नंतर केक सेट करून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई आधीच मी गरम करत ठेवलेली आहे. आपल्याला ओव्हनमध्ये किंवा कढईमध्ये जेव्हा आपण केक बेक करतो त्यासाठी आपल्याला प्रीहीट करणं गरजेचं असतं. आता माझं हे बॅटर जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आणि आता मी तुटी फ्रुटी जी आहे ती मिक्स करून घेते आणि थोडी तुटी फ्रुटी मी वरून ही टाकणार आहे. आणि हे आपल्याला बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपण घातलेली तुटी फ्रुटी आहे या बॅटरमध्ये छान एकसारखी मिक्स होईल. तुम्ही या केकमध्ये व्हिनेगरऐवजी दह्याचाही वापर करू शकता. इथं माझं जे बॅटर आहे ते छान आपलं तयार झालेलं आहे. आणि मी एका छोट्या पातेल्यात मी आता तेल लावून घेते आणि हे तेल आहे ते आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आणि यावर आपल्याला बटर पेपर घालून आपल्याला हा केकचं बॅटर घालून घ्यायचे आणि तेल व्यवस्थित लागणं हे गरजेचं आहे. तुम्ही तूप लावून किंवा तेल लावून वरती मैदा भुरभुरला तरीही सुद्धा केक छान असा व्यवस्थित भाजला जातो किंवा आपल्या भांड्याला चिकटत नाही. इथं मी बटर पेपर लावून त्यालाही वरून तेल लावून घेते. आणि यामध्ये आपला जेव्हा आपण केकचं बॅटर घालतो त्यावेळेस आपला केक अजिबात भांड्याला चिकटत नाही आणि व्यवस्थित असा तयार होतो. आता हे केकचं बॅटर जे आहे ते आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. जेव्हा आपण केकसाठी भांडी बघतो त्यावेळेस जर त्या स्टीलच्या भांड्यामध्ये ही केक छान होतो. तर मी इथं जर्मलचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी केक लावण्यासाठी त्याचा वापर केलेला आहे. आणि हे मिश्रण माझं व्यवस्थित असं भांड्यामध्ये घालून झालेलं आहे आणि ते आपल्याला छान पसरवून घ्यायचे. आणि जेव्हा तुम्ही हे केकचं पातेलं पण कढईमध्ये ठेवतो त्यावेळेस आपल्याला कढई पहिल्यांदा 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायची आहे. आणि इथं वरून मी तुटी फ्रुटी ही घालते आणि जेव्हा आपण अशी वरून तुटी फ्रुटी घालतो त्यावेळेस आपला होणारा केक छान दिसतो आणि चवीलाही छान लागतो. आणि या रवा केकमध्ये भरपूर तुटी फ्रुटी असेल तर तो रवा केक छान चवीला लागतो. आता हे भांडं आपल्याला कढईमध्ये ठेवायचे आणि हा जो आपण केक भाजणार आहोत तो आपल्याला लागणारा जो कालावधी आहे तो 55 मिनटं एवढा लागणार आहे. सुरुवातीच्या जे 15 मिनटं आहेत त्यावेळेस आपण अजिबात केक हा उघडायचा नाही, त्यामुळे आपला केक व्यवस्थित असा भाजला जातो. आणि 55 मिनटानंतर माझा केक हा छान असा तयार झालेला आहे. हा केक भाजण्यासाठी आपल्याला 55 मिनटे लागतात आणि हा केक आपला तयार झालेला आहे. आणि हा आपण एक 10 ते 15 मिनटं आपण हा झाकून असा ठेवायचा आहे, त्यामुळे आपला जो केक आहे तो कडेनं कडक होत नाही. आणि 10 मिनिट झाल्यानंतर आणि केक पूर्ण थंड झाल्यानंतर हा केक मी डिमोल्ड करून घेते आणि हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. होऊ शकता तुम्ही केक किती सुंदर असा आपला बेक झालेला आहे आणि कागदही आपला व्यवस्थित असा निघालेला आहे आणि हा केक इतका मऊसूद आणि छान तयार होतो आणि त्याचे क्रम्सही जास्त निघत नाहीत. आणि जेव्हा आपण केक व्यवस्थित थंड करून घेतो त्यावेळेस तो छान असा कट केला जातो. अगदी अर्ध्या ते पाऊण तासात तयार होणारा हा पदार्थ तुम्ही घरी सहजही बनवू शकता असा आहे आणि याचा आस्वाद घेऊ शकता. इथं माझा केक मी करून घेते आणि पाहू शकता तुम्ही फार मऊसूद आणि छान असा फुगून तयार झालेला आपला जो केक रवा केक आहे याची कृती आहे ती व्यवस्थित आणि अगदी सरळ सोपी अशी आहे. आणि थोड्याच वेळात तयार होणारा हा केक आणि चवीलाही छान लागणारा असा केक माझा तयार झालेला आहे. आणि रेसिपी माझी छान वाटली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.